आपलं स्वागत. पावे त्याच्या ठळक घडामोडी. कोकणात वर्दी लावल्यानंतर अखेर मान्सूनने मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात हजेरी लावली. मराठवाड्यातील उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली, तर परभणी शहरासह सेलू, मानवत, पाथरी तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. उस्मानाबाद, हिंगोली शहरालाही पावसाने झोडपले असून पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या मराठवाड्यात अखेर पाऊस झाल्याने बैलाचे सुखावला आहे. हवेत गारवा आणि निसर्गात चैतन्य आणणारा पाऊस झाल्याने नागरिकांमध्येही आनंदाचं वातावरण आहे. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर शहरासह बार्शी, अक्कलकोट भागातही पावसाच्या चांगल्या सरी बरसल्या आहेत. सातारा लोकसभेचा मी राजीनामा देतो, निवडणूक आयोगाने फेर निवडणूक घ्यावी असं म्हणत राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले यांनी ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतली. लोकसभेत किती व्हायरस शिरले हे कोण सांगणार असा संतप्त सवालही उदयनराजे यांनी उपस्थित केला. ईव्हीएम मशीनद्वारे झालेल्या मतदानानंतर मतमोजणीमध्ये बहुतांश मतदारसंघांमध्ये झालेले मतदान व मोजलेल्या मतदानात फरक आढळले आहे. तरीही निवडणूक आयोग व सर्वोच्च न्यायालय याबाबत काही बोलत नाही अशा आक्रमक शब्दात उदयनराजेंनी आपला संताप व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक राजकीय नेत्यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवला असून या यादीत आता उदयनराजेंच्या नावाची भर पडली, त्यामुळे आगामी काळातही या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. माझं म्हणणं आहे तो भाग सोडून द्या, राजकारण बिजकारण मला ते त्याची काही घेणं देणं नाही. पण ह्या ह्याच्यावरती तुम्ही माझ्या मतदारसंघात रिपोल घ्या ना, मग ते का रिपोल पडलो तर पडलो, चला पडलो तर पडलो, मान्य मला, पण घ्या ना. उल्हासनगर शहरात सोट्यांची व्यापारी वर्गात
मोठी दहशत निर्माण झाली. त्यातच पुन्हा उल्हासनगरातील डीजे व इलेक्ट्रॉनिक दुकान फोडून चोरट्यांनी 71,000 रुपयांचे महागडे मोबाईल लंपास केल्याची घटना समोर आली. या घटनांमुळे पोलिसांच्या गस्तीविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. चोरट्यांनी सॅमसंग, विवो, ओप्पो कंपनीचे महागडे मोबाईल चोरी केले. चोरट्यांनी मोबाईलचे रिकामे खोके दुकानातच फेकून देत त्यातील फक्त मोबाईल लंपास केले. यामुळे दुकानामध्ये खोक्याचा ढीग जमला होता. खळबळजनक बाब म्हणजे ओळख पटू नये म्हणून चोरट्यांनी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआयपी लंपास केला. त्यामुळे चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल होताच पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला. संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य उर्फ बाबाजी चैतन्य महाराजांच्या दिंडीचे ओतूरवरून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. दिंडी सोहळ्याचे यंदा 58वे वर्ष असून जुन्नर तालुक्यातील हजारो भाविक यामध्ये सहभागी झाले होते. आषाढीच्या महिनाभरात भाविकांना विठ्ठलाच्या दर्शनाची आस लागते. त्यासाठीच पुणे जिल्ह्यातून देहू आळंदीवरून पंढरपूरला मार्गस्थ होणाऱ्या दिंड्यांपैकी ही दिंडी तिसरी मानाची दिंडी म्हणून ओळखली जाते. उत्तर पुणे जिल्हा ही संतांची भूमी आहे. येथून जाणाऱ्या पालख्यांची भाविकांची संख्या जास्त असते. सर्व सुख दुःख मोह माया अडीअडचणी कामे बाजूला सारत डोईवर तुळशीचे रूप घेऊन तसेच मुखी अखंड हरिनामाचे जप टाळ मृदुंगाचा मधुर नाद करीत वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. दरम्यान वारी वारी जेव्हा मरणाची वारी म्हणत कष्टकरी बळीराजा आता हरिनामाचा गजर करत देवाच्या दर्शनाला निघाला आहे. माऊले माऊले तुकारामावे माऊले माऊले तुकारामावे माऊले तुकाराम नानबा माऊले तुकाराम नानबा माऊले तुकाराम नानबा माऊले तुकाराम नानबा माऊले तुकाराम. सोंडेनी चक्क स्टेट बँक ऑफ इंडियाची एटीएम मशीन चोरून नेल्याची घटना समोर आली. दौंड तालुक्यातील पुणे सोलापूर महामार्गावर यवतीतील शुक्रवारी रात्री 1 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. यवतीतील पुणे सोलापूर महामार्गाच्या बाजूला एसबीआयचे एटीएम आहे. चोरट्यांनी या एटीएम केंद्रातील एटीएम मशीन उचलून नेली. या घटनेची माहिती यवत पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठले. त्यानंतर एटीएम केंद्रातील सीसीटीव्ही कॅमेरा तपासण्यात आला. त्यामध्ये चोरटे कैद झाले असून त्यांचा तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. तसेच यामधून जवळपास 30 लाख रुपयांची रोकड चोरीला गेल्याचेही पोलिसांकडून समजते. पोलीस ठाण्याच्या जवळपासच्या परिसरातच हा प्रकार घडल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. ठाणे महानगरपालिकेतर्फे वारंवार वृत्तपत्र विक्रेत्यावर अतिक्रमण विभागातर्फे कारवाई केली जाते. शुक्रवारी संध्याकाळीही पाचपाकडे येथील वृत्तपत्र विक्रेते मंगेश पवार यांच्या स्टॉलवरती ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे कारवाई करून स्टॉल तोडून टाकण्यात आला. या महानगरपालिकेने केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ सोमवारी ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशन कडून ठाण्यातील सर्व वृत्तपत्र विक्रेते डोक्याला काळे फित लावून वृत्तपत्रे वाटप करतील आणि ठाणे महानगरपालिकेने केलेल्या कारवाईचा निषेध करणार आहे. शेतकऱ्यांना कर्ज नाकारणाऱ्या आणि त्यांना लुबाडणाऱ्या बँका आणि कंपन्यांची मुंबईतील कार्यालय बंद पाडण्याचा इशारा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला. ते शनिवारी औरंगाबादच्या लासूर येथे आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यात बोलत होते. शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध सरकारी योजनांमध्ये दलालांचा शिरकाव झाला आहे, त्यामुळे या योजनांचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. काही बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नसल्याचेही समोर आलं आहे. तसेच अनेक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांचे पैसे हडप केले. अशा प्रकारे शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या कंपन्यांची मुंबईतील कार्यालय शिवसेना बंद पाडेल असा इशारा यावेळी उद्धव ठाकरे यांनी दिला. विम्याचे पैसे तर नक्की मिळाले असतात. अरे असं कसं होईल, मी बीड मध्ये एक शेतकरी दाखवला होता की त्याला कर्जमाफीचं प्रमाणपत्र मिळालं होतं. तुमच्यापैकी कोणाला मिळाले? पण काही जणांना महाराष्ट्रामध्ये जरूर मिळाले. ही कर्ज माफीची प्रमाणपत्र नक्की मिळाले पण त्यांचं कर्जच माफ झालेलं नाहीये. या योजना चांगल्या मुख्यमंत्री आणि माझं जे काही माझे आमचे ऋणानुबंध आहेत हे काही माझे लपवण्यासारखे नाही, जनजाई नाही, आमची मैत्री आहेच. आणि 2-3 वर्षापूर्वी जी एक आग्रही मागणी शिवसेनेने लावून धरली होती ती मागणी खरं म्हणजे मला कर्ज माफी नकोय, मला कर्ज मुक्ती पाहिजे, सरसकट कर्ज मुक्त. पण आता काही गोष्टी असतात त्या करत असताना दुसरी राज्याची आर्थिक बाजू सुद्धा पाहणं गरजेचं असतं.
या तस्कराला अटक करण्यात आली आहे. बिलाच्या चौकशीत तो पोपटाची तस्करी करत असल्याचे आढळून आले. त्याने दिलेल्या माहितीनुसार एका घरात छापा टाकून पोपट जप्त करण्यात आले. बिलाल कोणासाठी काम करतो याचा शोध घेण्यात येत आहे. शेख यांच्या वलिया आधी वन्यजीवांच्या तस्करी प्रकरणी विविध गुन्हे दाखल आहेत. वन्यजीव गुन्हे नियंत्रण विभाग वन विभाग मुंबई यांनी अॅनिमल वेलफेअर या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने पश्चिम विभाग उपसंचालक एम एम मरांको आणि ठाणे येथील वनाधिकारी अर्जुन मसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. दिल्लीत बांधण्यात आलेले भाजपचे मुख्यालय बॉम्बने उडवण्याची दिलेली धमकी ही निव्वळ अफवा ठरल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले. शनिवारी सकाळी एका अज्ञात व्यक्तीने दूरध्वनी करून भाजपचे मुख्यालय उडवण्याची धमकी दिली होती. या धमकीनंतर दिल्ली पोलिसात एकच खळबळ उडाली. दिल्लीतील भाजपच्या प्रशस्त मुख्यालयासाठी जवळपास 350 कोटी रुपये खर्च आले. भाजप मुख्यालयातील कंट्रोल रूम मध्ये शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास धमकीचा फोन आला होता. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी मुख्यालयाकडे धाव घेत चौकशी सुरू केली. त्यामुळे धमकीचा फोन हा कर्नाटकातील म्हैसूर मधून आल्याचे स्पष्ट झाले. धमकीचा फोन करणाऱ्या व्यक्तीचा तपास करण्यात पोलिसांना यश आले, परंतु पोलिसांनी अद्याप त्याचे नाव जाहीर केले नाहीये. मात्र फोन करणारा मनोरुग्ण असल्याची माहिती समोर येते. यापूर्वीही त्याने अशा प्रकारचे फोन केले आहेत, परंतु प्रकरण गंभीर असल्याने पोलिसांनी त्याची अधिक चौकशी सुरू केली. नाशिकमधील सिन्नर भागात एसटी चालकाला मारहाण करण्यात आली. पिकअप ड्रायव्हर आणि त्याच्या काही साथीदारांनीही मारहाण केली असून बस चालक जखमी आहे. ओव्हरटेक करण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि ही मारहाण करण्यात आली. दरम्यान बसमधील एका प्रवाशाने मारहाणीचा हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद केला आहे. पुण्यातील केस नंदमध्ये विहिरीत सापडलेल्या सांगाड्याचा अवघ्या 48 तासात छडा लावण्यात लोणीकंद पोलिसांना यश आले. पतीनेच पत्नीच्या आजारपणाला कंटाळून खून केल्याचं उघड झाले. 2 दिवसापूर्वी केसनंद परिसरात गाठोडा थाण्याचा सांगाडा सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. लोणीकंद पोलिसांनी अवघ्या 48 तासात आरोपीला अटक करून या घटनेचं गुढ उलगडले. शिलाबाई राजू सुतार असे मृत महिलेचे नाव आहे. तिचा खून करणारा पती राजू सातप्पा सुतार याला सोलापूर पोलिसांनी अटक केली. एका गाठोड्यात पत्नीचे हातपाय बांधून ते गाठोडे जवळच्या विहिरीत दगड बांधून फेकून दिलं होतं. राजू सुतारने पत्नी शिलाबाईच्या आजारपणाला कंटाळून खून केला असल्याची कबुली दिली. चाकण शिंगणापूर राज्य महामार्गावरील शेड पिंपळगाव हद्दीत डिझेल पेट्रोलची वाहतूक करणारा टँकर पलटी झाला. या अपघातात टँकरने रस्त्यालगत 2 ते 3 पलटी घेतल्याने टँकरच्या झाकणांमधून इंधनाची मोठ्या प्रमाणात गळती झाली. सुदैवाने इंधनाची गळती होऊ नये अन्य कोणतीही घटना घडली नाही. दरम्यान स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी पेट्रोल व डिझेलची यथेच्छ लूट केली. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात शनिवारी 6 च्या सुमारास घडला. इंधन वाहतूक करणारा टँकर चाकणकडून शिकळापूरकडे जात होता. मात्र शेल पिंपळगावच्या पुर्लेला लोखंडी दरवाजा परिसरात वाहनाला अपघात होऊन टँकर रस्त्यालगतच्या जागी पलटी झाला. हा अपघात शनिवारी 6 च्या सुमारास घडला. इंधन वाहतूक करणारा टँकर चाकणकडून शिकळापूरकडे जात होता. मात्र शेल पिंपळगावच्या पुर्लेला लोखंडी दरवाजा परिसरात वाहनाला अपघात होऊन टँकर रस्त्यालगतच्या जागी पलटी झाला. अपघातात वाहन चालक किरकोळ व अन्य 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा आधार न्यूज. तसेच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.